वडगाव येथील पंचायत समिती कार्यालयासमोर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब नेवाळे यांच्या वतीने सहकार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यात विना सहकार नाही उद्धार या विषयावर मोलाचे मार्गदर्शन दिलीप औटी यांनी दिले. देश तरुणांच्या ताब्यात जातोय. 29 वयोगट असलेला भारत हा पृथ्वीवरचा सगळ्यात यंग देश आहे. सगळ्यात यंग देश आहे पृथ्वीवरचा. आज जर जपानचं ऍव्हरेज एज पाहिलं तर 40 वर्ष आहे. अमेरिकेचं जर ऍव्हरेज वय पाहिलं तर 49 वर्ष आहे. 29 वयोगटाचा माझा भारत पण आज कुठे जातोय? पाट्यांमागे, दोन वेळच्या एन्जॉयमेंट मागे? नाही. आपल्याला सहकार जर घडवायचा असेल तर सहकाराची योग्य व्याख्या आपल्याला समजून घेतली पाहिजे. यावेळी व्यासपीठावर पुणे जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब नेवाळे, तळेगाव नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते गणेश खांडगे, माजी तालुका अध्यक्ष गणेशाप्पा ढोरे, माजी सभापती अतिश परदेशी, काळूराम मालपोटे, नगरसेवक दिनेश ढोरे, पंढरीनाथ ढोरे, दीपक खुळावळे, शिवाजी असवले आदीजण उपस्थित होते. विशेष म्हणजे भर दुपारच्या उन्हात मेळाव्याला उपस्थित राहून लोकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर म्हणाले की सहकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत. पक्ष देईल त्याच उमेदवाराचे काम करा अशी विनंती त्यांनी कार्यकर्त्यांना केली. तसेच बाळासाहेब नेवाळे यांनी यावेळी ग्रामीण भागाला राष्ट्रवादी काँग्रेसने संधी द्यावी अशी मागणी केली. यावेळी बोलताना बाळासाहेब नेवाळे म्हणाले, म्हणजे उद्या निवडणूक नको लढू नाही लढणार. तुम्ही सगळे म्हणले निवडणूक लढा, हा ग्रामीण भागाची स्मित आहे. तर कुणी काही सांगितलं ऐकणार नाही. उद्या पार्टीने काय निर्णय घ्यायचा? पण ह्या वेळेला मी जाहीर करतो तुमच्या सर्वांच्या हाताने, हाताच्या साक्षीने, मी उद्या निवडणुकीचे तिकीट भेटलं नाही तर या पार्टीचं काम करणं योग्य आहे का? पक्षात राहणं योग्य आहे का? आणि तुम्हाला सर्वांनी पोटोपाचे महाराजांच्या प्रणाली आपण बसतोय. सर्वांनी सत्य साथ द्या. तुम्हाला सांगतो ग्रामीण विजय हा